मानाच्या मानाचे तुमका सगळ्या भारतातल्या देशाभायल्या सगळ्या भावांक भयणांक जाणट्यांक नेणट्यांक आयज हांगा पेडण्याच्या गावात 12 गावचे देवाक उडो मारून 12 गावचे बावनगे 12 गावचे गावकार 12 गावचे देवाचकार चौगुले 12 गावचे सगळ्या देव देवतानो तुमका सगळ्यांक उडो मारून आयज हांगासर 12 गावाचा रोमाट येयल्लो आसा। या सत्या देवीच्या हांगासर या संबंध वाठारात नाचताला सगळे जण रंगरंगोळी लायताले पायांक कोणच्या थार नासतालो अशा या भूमीत या सगळ्या गावाच्या देव देवतांचो असो मान घेऊन सगळ्या भावा भयणांक तुमका प्रुडंटाच्या ह्या गावनग्या गोपीनाथ गावसाचो नमस्कार। आयज हांगासर सगळे गाव भाव सगळ्या 12 गावांचे गाव भाव नाचताले जती म्हणताले आणि गाताले कोणाच्या पायांक थार नासतालो सगळं जती नाच हे तालगडी बघूया आणि आयचो आमचो मान असो रंगानी फुलार उडवूया। माझ्या संसारातल्या भावानो भयणानो जाणट्यानो नेणट्यानो हो गोपीनाथ गांव पेडण्याच्या या नैबागच्या गावात येला। आज हांगा 12 गावांचे 12 वाड्यावली 12 देवांचे 12 मानकरी सगळेजण हांगासर आपापली रोमटा घेऊन येताले आणि या सत्या देवीचा देऊळ आणि या सत्या देवीचा हांगासर ह्या देवस्थान असा हांगासर येताले हांगासर नाचताले संबंध आपलो धुल्ल जो असा वर्षभराचो हो रंग सगळो हांगा उधळताले असो शिगम्याचो उत्सव जो आता मावळटा येयला आणि आज ही 12 गावाची 12 रोमटा आज हांगा नाचतली तेन्ना हो शिगमोचो उत्सव जो असा हो रान जतनायेचो उत्सव हो जनावरां जतनायेचो उत्सव हो पाणी जतनायेचो उत्सव हो जीवन जतनायेचो उत्सव हो हांगा मावळटा तेन्ना हे मावळटे कडेन आमच्या संसारातले राना वना जनावरां राखची म्हणून पणजेच्या शहरात किड्स फॉर टायगर ह्या संस्थेन हालीच रॅली काढली आणि सगळ्या बारीक मोठ्या जाणट्या नेणट्यांक सगळ्या आमची दोंगर आमची राना आमचे वाघ आमचे प्राणी जनावरां सगळी वाचयात म्हणून उलो मारलो आणि आमच्या बनभावा आणि हसाया खेळाया आणि शिगम्याचो उत्सव रे पावोया देशो देशा रामा शिगम्याचो उत्सव रे पावोया तो देशा देशा शबय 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 शबय। किड्स फॉर टायगर्स एअरसेल आणि सेंचुरियन मेळान हालीच पणजे कला अकादमी कडेन दर्या संगमा कडसून ती आझाद मैदाना मेरेन गोंयभरच्या हायस्कूल हायर सेकंडरी आणि मुळाव्या शाळांच्या भुरग्यांक घेऊन एक मोठी रॅली काढली।
गोयभर आवाज घुमयलो. पुन्हा झाली की या फाल्गुन महिन्यात सगळ्या गावागावांनी होळीचो उत्सव जाता. खुच्या गावात गडे जातात, खुच्या गावात रणमाला जाता, खुच्या गावात सत्यो जातात, खुच्या गावात करवल्यो, खुच्या गावात आणि काय जाता आणि खुच्या गावात आणि काय जाता. असं सगळ्या गावांची परंपराच वेगळी. काय सांगतले आणि काय बघतले. तसाच कुडचड्या गावात थंयसर दिवजां आसतात. दिवजां म्हणजे काय, शेकड्यांनी बायलां होळी झाली की दुसऱ्या दिसा त्याच दिसा म्हणात तुम्ही अशी दिवजांची रांग लागता. देऊळ आसा दोंगराचे, थंयसर बावडी दिसावली बायलां दिवजां घेवन वतात आणि संबंध दिसा उजवडी दिवजांचो उत्सव सामको तो करतात आणि सगळं देवाक उजवड आणि गावाक उजवडान फाकोवन घालतात. असो उत्सव. अशा उत्सवात काय काय चलता मला सांगा. ही दिवजां बघूया आणि परत आम्ही न्हयभागात जाऊया. न्हयभागातली ही जी रोमटां असत ती बघताना सामके दोळे दिपकावन जातात. आता सामके हजारांनी लोक येताले हांगा सतिया देवीकडे आणि आशीर्वाद मागताले आणि आपल्या संबंध वरासभर बरा मागताले. आम्ही येली वर्सान घोला आमच्या बोलसात शवय शवय शवय. अरे आम्ही येली वर्सान घाला आमच्या बोलसात शवय शवय शवय. फाल्गुन महिन्यात चडशा सगळ्याच गावांनी शिगम्याचो उत्सव ढोल ताशाच्या तालार फुलता. जाल्यार कुडचड्या वाठारात शिगम्याक होळी घातली की दिवजां पेटोवपाची परंपरा आसा. ही परंपरा फाटल्या कितल्याशाच वर्सांपासून चलत येयल्या. आमची आंब्याची होळी जाल्यार हेंची माडयेची होळी. बघात कसो दिवजांचो उत्सव जाता तो.
चड्यासून आमच्या मयूर नायकान शिगम्याक जातत ती दिवजा आमकां दाखयली. आयज मेरेन आमी बाकी उत्सवाक जातत ती दिवजा बघितली. माझ्या भावानो, मी तुमका बदल सांगला की तुम्ही हांगा पेडण्यात ह्या न्हयबाग्याचा वाठारात आसात आणि ह्या मग सतिया देवीचा देऊळ. तुम्ही हांगासर आल्यात आणि ह्या सगळ्या तुम्ही बघतात. तेन्ना हांगासरच न्हू तर सबंद गोंयांत मी तुमकां म्हणटात आसा शिगम्याक सगळेकडे काय ना काय घुमटा, पेटी, तबला, धोल, ताशे सामके घणघणटत सगळेकडे. तशेंच पायीक देवाकडे सत्र्यो जाल्यो. त्यो सत्र्यो कश्यो शेकड्यांनी लोक सामके अश्यो सत्र्यो सामक्यो नाचोन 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 सामके पांयाची धुल्ल काडली, इतके नाचले. तशें ह्यो सत्र्यो बघुया आणि त्याच बरोबर परत आम्ही हांगासर येऊया. ओ सतिया देवाकडे हांगासर परत रोमटा सामकी नाचतली, सामके ढोल ताशे सामके घणघणटाले. आणि बाय तुझो बाबुलो रट्टा मुगो आणि पैशाचो दुधुलो मागता मुगो. अगं बाय तुझो बाबुलो रट्टा मुगो आणि पैशाचो दुधुलो मागता मुगो. अरे शबाय शबाय शबाय, अरे शबाय शबाय शबाय, अरे शबाय शबाय शबाय, शबाय शबाय शबाय. शांतादुर्गा पायीक देवाचो सत्र्यांचो उत्सव पाजर कोणी मूळ स्थानाचेर जाता. हांगा पयली खंय दिवजा जाय ती चोरून हेली आणि सत्र्यांचो उशा उरलो. ह्या सत्र्यांच्या उशाव्याक शेकड्यांनी वर्सांची परंपरा आसा असा गावातल्या पुंडलिकान सांगला. सत्र्यांच्या ह्या उशाव्याक सगळे गाव भाव न चुकता येतात. कश्यो सत्र्यो नाचयतात त्यो बघात.